वेलकम टू रश्मीज रसोई। खूप उकाडा चालू झालाय आणि सर्वांना साधंसुधं खायचं असते, म्हणून आज मी तूर आणि मूग डाळीची मिक्स खिचडीची रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। 10 माणसांच्या खिचडीसाठी आपण हे 300 ग्राम नॉर्मल वाडा कोलम घेतले। नंतर 600 ग्राम तुरीची आणि मुगाची डाळ ही बघा मी भिजत ठेवलेली जवळपास 1 तासभरासाठी। नंतर 2 बटाटे बारीक चिरून घेतले, 2 मोठे कांदे आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या देखील चिरून घेतल्यात। तेल वापरणार आहोत 2 चमचे। फोडणीसाठी आपण लाल सुकी मिरची, आल्याचा तुकडा, कढीपत्त्याची पानं, तूप यूज करणार आहोत। नंतर जिरं घेतले चमचाभर, हळद यूज करणार आहोत 1 चमचा आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत। सर्वात आधी एक एक करून सर्व आपण जे जिन्नस मी तुम्हाला दाखवलेले ते एका मोठ्या पातेल्यात काढून घेते। तांदूळ पातेल्यात काढून घेतल्यावर ही डाळ ऍड करणार आहोत। लक्षात ठेवा, जेवढे तांदूळ असतात त्याच्या दुप्पट पटीने आपण डाळी घ्यायच्या आहेत। हे बटाटे घेतले, हिरवी मिरची आणि कांदा पण ह्याच्यातच ऍड करणार आहोत। हळद, चवीप्रमाणे मीठ आणि 2 चमचे एवढं आपण तेल घालणार आहोत। आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑन करते। गॅसची फ्लेम स्विच ऑन करून हे पातेलं मी ह्याच्यावर ठेवते। हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता जेवढे डाळ आणि तांदूळ घेतलेले जर तुम्ही कपनी मेजर केलं तर त्या मापाने तुम्ही 5 पटीने ह्यात पाणी ऍड करणार आहोत। आता हे व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेते आणि ह्याला उकळी यायची आपण वाट बघूया। हे बघा, खिचडीला छान उकळी आली आणि पाणी पण थोडं कमी झालंय। हाफ तर आपले हे तांदूळ आणि डाळ शिजली गेली आहे। आता ह्याच्यावर झाकण देऊन लो फ्लेमवर आपण व्यवस्थित मऊसूत अशी आपली ही खिचडी तयार करून घेणार आहोत। 10 ते 12 मिनिटं झाली आहेत। झाकण काढून दाखवते मी तुम्हाला। हे बघा, अगदी व्यवस्थित अशी आपली खिचडी तयार झाली आहे। भात, डाळ, बटाट सगळं शिजलंय आणि हे बघा अगदी मऊसूद अशी आपली खिचडी ही रेडी झाली आहे। आता ही खिचडी एका सर्विंग बोल मध्ये मी काढून घेते। हे बघा, पातेलात बनवून पण किती मऊसूद अशी ही खिचडी तयार झाली आहे। तुम्हाला पण जर मी बनवलेली ही तूर आणि मूग डाळीची मिक्स खिचडी आवडली असेल तर तुम्ही पण एकदा तरी माझ्या पद्धतीने ही खिचडी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही मिक्स डाळीची खिचडी कशी झाली ती। आता ही खिचडी तयार झाल्यावर आपण ह्याला तडका देणार आहोत। ह्या तडका पॅन मध्ये मी तूप काढून घेते। छान गरम झालं की आपण हे फोडणीचे इन्ग्रेडियंट्स ऍड करूया। तूप आपलं छान गरम झालंय। सुरुवातीला ह्या सुक्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं, आलं जे आपण अगदी बारीक चिरून घेतलंय ते, जिरं घेणार आहोत। मी मुद्दाम लास्ट इन्ग्रेडियंट्स म्हणून हे पांढरे तीळ देखील घेतलेत। आता हिंग घालूया फोडणीला। हिंग घातल्यावर ही फोडणी आता आपण ह्या खिचडीवर ओतून घेणार। सुंदर अशी तयार झालेली ही खिचडी आपण ह्या फोडणीने सर्व करून घेतोय। तुम्ही बघू शकता किती सुंदर तयार झाली आहे। तुम्हाला पण मी बनवलेली ही दाल खिचडी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने ही खिचडी तयार करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा।